जिंतूर शहरात रामनवमी आणि हनुमान जयंतीनिमित्त लावण्यात आलेले भगवे झेंडे कोणतीही पूर्वसूचना न देता काढण्यात आले। यावेळी नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांनी मंदिरावरचेही झेंडे काढल्यामुळे काल गुरुवार दिनांक 13 एप्रिल रोजी जिंतूर शहरात मोठा तणाव निर्माण झाला होता। तर समाज बांधवांच्या वतीने हा मोर्चा काढत पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन करण्यात आले। यावेळी मुख्याधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली। या घटनेच्या निषेधार्थ जिंतूर शहरातील मुख्य बाजारपेठेत रामनवमी आणि हनुमान जयंतीनिमित्त भगवे झेंडे लावण्यात आले होते। गुरुवार 13 एप्रिल रोजी कोणतीही पूर्वकल्पना न देता कर्मचाऱ्यांनी झेंडे काढून गाडीत टाकले। यावेळी एका मंदिरावरील झेंडा काढल्याने शहरामध्ये तणाव निर्माण झाला। समाज बांधवांचा एक मोठा जमाव तहसील कार्यालयाजवळ जमा झाला। ही माहिती बाजारपेठेत पसरताच तात्काळ बाजारपेठेत बंदी झाली। थोड्या वेळाने जमावाने पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला। जोपर्यंत मुख्याधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत पोलीस ठाण्यातून उठणार नाही असा पवित्रा जमावाने घेतला होता। तर यासाठी तब्बल 1.5 तास पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन करण्यात आले। परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, तहसीलदार अनिल पाटगे, मुख्याधिकारी जगताप पोलीस ठाण्यात दाखल झाले। MCN न्यूज करिता महबूब खान, जिंतूर। बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे आणि त्या महामानवाच्या जयंतीनिमित्ताने शहरामध्ये वातावरण शांततेचं राहावं, विनाकारण कोणताही गोंधळ होऊ नये, कारण आज जी घटना घडली ती अतिशय निंदनीय घटना आहे। पोलीस प्रशासनाच्या वतीने आपले जे PI साहेब आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीने हँडल करत असताना त्याला वेगळं वळण लागलं। अशा परिस्थितीमध्ये आपण थोडं प्रशासनावर अवलंबून राहून त्याच्यामध्ये न्याय मिळेल अशी अपेक्षा 2 दिवसासाठी ठेवू। जर परवा दिवशीपर्यंत काही ठोस निर्णय झाला नाही तर निश्चितपणे आपण 15 तारखेला ह्याचं जे काही स्वरूप आहे ते मोठ्या स्वरूपामध्ये आपण आपलं आंदोलन उभं करू आणि त्याच्यामध्ये न्याय मागण्याचा आपण प्रयत्न करू। त्याच्यामुळे माझी सर्वांना ह्या निमित्तानं विनंती आहे की आपापल्या भावना आंबेडकर जयंती असल्यामुळे थोड्याशा शांततेत घ्याव्या आणि प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी आणि त्यांनी आता नुसतं आता जे काही गोडवचन बोलवचन जे काही प्रकार झाला त्याच्यातून पाहू आता आपण 2 दिवसामध्ये काय काय घटना होतात आणि त्या घटनेच्या नंतर आपण 15 तारखेला जो काही निर्णय घ्यायचा तो आपण निश्चित। म्हणून आपण उद्याच्या दिवस काहीच करणार नाहीत, परंतु जर प्रशासनानं उद्या कारवाई केली नाही तर परवाच्या दिवशी आपण रिसर आता तहसीलदार साहेबाला आज आम्ही दुपारून निवेदन देणार आहेत। जर तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन कारवाई जर झाली नाही तर परवाच्या दिवशी आपण एक उद्याची एक बैठक घेऊन व्यापाऱ्यांना विनंती करून मार्केट बंद ठेवू आणि एक मोठा मोर्चा काढण्याचा आपण त्यामध्ये प्रयत्न करणार आहोत। ती एक आपण सगळ्या संघटना असतील, शहरातल्या सगळे हिंदू बांधव असतील, जे काही धर्माचं काम करणारे असतील, विविध पक्षाचे असतील, त्या सगळ्याची एक बैठक घेऊन पुढची भूमिका आपण ठरवू आणि पुढची भूमिका काय ठरेल ती आपल्यापर्यंत पोहोचण्याचा निश्चित प्रयत्न केला जाईल। परंतु 14 एप्रिल असल्यामुळे आपण आज काही कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही याची आपण सगळ्यांनी दक्षता घ्यायची, एवढंच बोलतो आणि